नमस्कार विद्यार्थ्यांनो, व्हीके फिजिक्स मध्ये तुमचं स्वागत आहे. मी डीएस गुट्टे. आज आपण करंट टू द कंडक्टर ह्या चॅप्टर मध्ये रेझिस्टन्स विषयी काही अजून बाबी शिकणार आहे. आतापर्यंत आपण रेझिस्टन्स म्हणजे काय, त्याचं कलर कोडिंग कसं असतं, कशा प्रकारे आपल्याला त्याची व्हॅल्यू फाइंड आउट करायची, इथपर्यंत आपण शिकलेलो आहोत. ठीक आहे, तर आज आपल्याला शिकायचं आहे की रेझिस्टन्स हे नेमके कशा प्रकारे जोडले जातात, त्यांचे कॉम्बिनेशन कशा प्रकारे असतात, ह्या बाबी आपण शिकणार आहेत. तर आज आपल्याला शिकायचंय की रेझिस्टन्सचं कॉम्बिनेशन कशा प्रकारे असतं. ठीक आहे, तर कॉम्बिनेशन ऑफ द रेझिस्टन्स, त्याच्यामध्ये सिरीज कॉम्बिनेशन आणि पॅरेलल कॉम्बिनेशन असे दोन प्रकार असतात. ठीक आहे, त्यामधला पहिला प्रकार आपण पाहणार आहे तो म्हणजे सिरीज कॉम्बिनेशन. पहा काय म्हटलं मी, कॉम्बिनेशन ऑफ रेझिस्टन्स. ठीक आहे, कॉम्बिनेशन ऑफ द रेझिस्टन्स किंवा कॉम्बिनेशन ऑफ द रेझिस्टन्स आपण शिकणार आहे. त्याच्यामध्ये पहिला पॉइंट आहे तो म्हणजे कुठला सांगितला मी, सिरीज कॉम्बिनेशन. सिरीज कॉम्बिनेशन म्हणजे काय, पहा सिरीज कॉम्बिनेशन एक्सएस झोन म्हणजेच काय, तर हे जे रेझिस्टन्स आहेत ते रेझिस्टन्स वन बाय वन इथे कनेक्ट केले जातात. म्हणजे आपल्याला काय करायचंय, एंड टू एंड कनेक्शन करायचंय. एंड टू एंड कनेक्शन म्हणजे अशा प्रकारे हे झिगझॅग. ठीक आहे, सपोज हा एक रेझिस्टन्स आहे, हा एक रेझिस्टन्स आहे. ठीक आहे, हे दोन्ही काय केले, आपण एंड टू एंड कनेक्ट केलेले आहेत. ठीक आहे, वन बाय वन, याला आपण सिरीज कॉम्बिनेशन म्हणतो. ही जी जोडणी आहे त्याला आपण सिरीज कॉम्बिनेशन असे म्हणत असतो. ठीक आहे, जेव्हा आपण रेझिस्टन्स हे सिरीज कॉम्बिनेशन मध्ये एखाद्या सर्किट मध्ये जोडलेले असतात, त्यावेळेस त्यातलं इक्विवॅलेंट रेझिस्टन्स कशा प्रकारे येतं ते आपण कॅल्क्युलेट करणार आहे. लेट अस कन्सिडर, आपण काय करू, एक सिरीज सर्किट डायग्राम काढूया. लेट अस कन्सिडर, तिथे एक रेझिस्टन्स जोडला, सपोज हा झिगझॅग झिगझॅग हा एक रेझिस्टन्स, हा झिगझॅग झिगझॅग हा एक रेझिस्टन्स, झिगझॅग झिगझॅग हा एक रेझिस्टन्स. ठीक आहे, ह्या रेझिस्टन्सच्या अक्रॉस आपल्याला पोटेन्शियल डिफरन्स मेजर करायचा आहे, तो इथे एक व्ही जोडलेला आहे. आपल्याला काय करायचंय, इथे करंट मेजर करायचा आहे, म्हणून इथे कॅमेटर जोडला. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला पोटेन्शियल डिफरन्स लागणार आहे, म्हणजेच बॅटरी लागणार आहे, बॅटरी जोडली, इथे एक की जोडलेली आहे, आणि हे आपलं सर्किट अशा प्रकारे कम्प्लीट. हे आपली की, ही प्लस मायनस, हा अमीटर आहे. आता इथे मायनस घेऊ, हा काय येईल, मायनस प्लस मायनस येईल, हा काय येईल आपला आर वन, हा आर टू आणि हा आर थ्री असेल. ठीक आहे, प्रत्येक अक्रॉस द इच रेझिस्टन्स, या प्रत्येक रेझिस्टन्सच्या भोवती असलेलं जे व्होल्टेज आहे ते अशा प्रकारे काहीतरी येईल. हा इथे व्ही टू येईल. ठीक आहे, हा जो आहे तो व्ही थ्री येईल. ह्या अशा प्रकारे काय आहे, पोटेन्शियल अक्रॉस दिस रेझिस्टन्स आर द्या. ठीक आहे, प्रत्येक रेझिस्टन्सच्या अक्रॉस असलेलं पोटेन्शियल आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला काय करायचंय की इथे असलेलं जे टोटल रेझिस्टन्स किती असेल सिरीज कॉम्बिनेशन मध्ये जोडल्यावर, ते आपल्याला कॅल्क्युलेट करायचंय. मग काय करणार आपण, लेट अस कन्सिडर. काय कन्सिडर केलं, आर वन, आर टू, आर थ्री, असे काय केले, तीन रेझिस्टन्स इथे सिरीज कॉम्बिनेशन मध्ये जोडलेले आहे. ठीक आहे, तर आता आपण पाहिले इथे हा काय, करंट फ्लोईंग थ्रू द सर्किट, हा करंट फ्लोईंग थ्रू द सर्किट, हा करंट फ्लोईंग थ्रू द सर्किट, हा करंट फ्लोईंग थ्रू द सर्किट. ठीक आहे, मग इथे निर्माण झालेला जो करंट आहे तो करंट काय होतो, इथे आला, इथे येऊन झिगझॅग झिगझॅग करत ह्या आर वन मधनं पास झाला, परत आला, इथे गेला झिगझॅग झिगझॅग, इथे पास झाला, इथे आला झिगझॅग झिगझॅग, इथे पास आला, बाहेर निघाला. म्हणजे काय, आर वन, आर टू, आर थ्री यामध्ये टोटल फ्लो होणारा जो करंट आहे तो सेम आहे. कसा आहे, सेम आहे. ठीक आहे, मग आता पोटेन्शियल डिफरन्स पहा, प्रत्येक रेझिस्टन्सच्या अक्रॉस असलेलं जे पोटेन्शियल आहे ते कसं आहे, डिफरंट आहे. याचा अर्थ जेव्हा आपण सिरीज कॉम्बिनेशन मध्ये रेझिस्टन्स कनेक्ट करत असतो त्यावेळेस तिथे लावलेले जे पोटेन्शियल डिफरन्स आहे ते कसं असते, वेगवेगळं होते, म्हणजे ते डिवाइड होते. ठीक आहे, कसं आहे, हे डिफरंट आहे. ठीक आहे, मग अकॉर्डिंग टू द ओहम्स लॉ माहिती आपल्याला, व्ही इज इक्वल टू आय इन टू आर, हे कुठून घेतलं आपण, ऑब्व्हियसली ओहम्स लॉ, जो की आपण आधीच्या लेक्चर मध्ये शिकलेला आहोत. ठीक आहे, तर ज्यांनी ओहम्स लॉ शिकलेला नाही आहे म्हणजे पाहिलेला नाही आहे, त्यांनी यापूर्वीचं लेक्चर पाहून घ्यायचंय. त्याच्यामध्ये ओहम्स लॉ कसा आहे, त्याचं स्टेटमेंट काय आहे आणि तो कशा प्रकारे आपल्याला सॉल्व्ह करायचे, त्या सर्व बाबी त्यामध्ये सांगितलेल्या आहेत. ठीक आहे, अकॉर्डिंग टू द ओहम्स लॉ व्ही इज इक्वल टू काय आहे, आय आर आहे. ठीक आहे,
तर मग आर कुठला आहे आपला, सिरीज कॉम्बिनेशनचा, याला एक नंबर देऊन टाकू आपण. ठीक आहे, मग आता आर वन आर टू आर थ्री प्रत्येकासाठी इंडिव्हिज्युअल रेझिस्टन्स काढू आपण, सॉरी पोटेन्शियल काढू. व्ही वन इज इक्वल टू काय येतं, आय आर वन येतं. व्ही टू इज इक्वल टू काय येतं, आय आर टू येतं. व्ही थ्री इज इक्वल टू काय येतं, आय आर थ्री येतं. ठीक आहे, मग टोटल कॅल्क्युलेट केल्याच्या नंतर काय मिळेल आपल्याला, ऑब्विसली काय मिळेल, व्ही इज इक्वल टू व्ही वन प्लस व्ही टू प्लस व्ही थ्री मिळेल. ठीक आहे, सगळ्या व्हॅल्यू याच्यामध्ये पुटअप करा, काय येईल, आय इंटू आर एस इज इक्वल टू आय इंटू आर वन प्लस आय इंटू आर टू प्लस आय इंटू आर थ्री. आय कॉमन काढा, काय राहतं, आय इंटू दी ब्रॅकेट आर वन प्लस आर टू प्लस आर थ्री राहतं. ठीक आहे, इथे काय येतं, आय आर येतं. हा आय आय काय होतो, कॅन्सल होतो, म्हणजे इथे आर आर एस इज इक्वल टू काय आलं, आर वन प्लस आर टू प्लस आर थ्री आलं. ठीक आहे, हे काय मिळालं आपल्याला, टोटल रेझिस्टन्स अक्रॉस द सर्किट मिळालं. ठीक आहे, तर आता आपण हे रेझिस्टन्सचा फॉर्म्युला बघितला, काय आर एस इज इक्वल टू आर वन प्लस आर टू प्लस आर थ्री, ह्या फॉर्म्युल्यावरनं आपण काय सांगू शकतो, हा जो सर्किट आहे या सर्किटमध्ये असलेलं जे टोटल रेझिस्टन्स आहे ते टोटल रेझिस्टन्स आपल्याला कसं मिळाले, बॅडिंग द इंडिव्हिज्युअल रेझिस्टन्स. ठीक आहे, याच्यामध्ये असलेल्या प्रत्येक रेझिस्टन्सची बेरीज केल्याच्या नंतर आपल्याला काय मिळतं, आर एस मिळतं. द इंडिव्हिज्युअल रेझिस्टन्स ऑफ द सिरीज कॉम्बिनेशन इज इक्वल टू द समेशन ऑफ द इंडिव्हिज्युअल रेझिस्टन्स. ठीक आहे, प्रत्येक रेझिस्टन्सची ऍडिशन केल्यानंतर मिळणारी जी व्हॅल्यू असते ती काय असते, टोटल रेझिस्टन्स असतं. ठीक आहे, तर दिस टोटल रेझिस्टन्स इज ग्रेटर दॅन द लार्जेस्ट रेझिस्टन्स कनेक्टेड इन द सर्किट. सर्किटमध्ये जोडलेला सगळ्यात मोठं जे रेझिस्टन्स आहे त्या रेझिस्टन्स पेक्षा काय असते, ही व्हॅल्यू मोठी असते. म्हणजे काय लिहिता येईल आपल्याला, आर एस इज ग्रेटर दॅन दी लार्जेस्ट रेझिस्टन्स, है ना, असं लिहिता येतं. ह्या काय प्रॉपर्टीज आहे. ठीक आहे, तुम्हाला हे लगेच लिहून घ्यायचं आहे, पा सिरीज कॉम्बिनेशन एन टू एन कनेक्शन असतं हे अशा प्रकारे. त्यानंतर याचा फॉर्म्युला आपण डिराईव्ह करतोय, त्यासाठी काय केलं, रेझिस्टन्स लेटस कन्सिडर आर वन आर टू आर थ्री, थ्री रेझिस्टन्स आर कनेक्टेड इन अ सिरीज कॉम्बिनेशन, देन त्यावेळेस त्यामध्ये फ्लो होणारा करंट हा सेम असणार आहे, आय इज सेम थ्रू ऑफ द रेझिस्टन्स, पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द इच रेझिस्टन्स इज द डिफरंट अकॉर्डिंग टू द ओहम्स लॉ, व्ही इज इक्वल टू आय आर एस, देन द पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द आर वन, पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द आर टू, पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द आर थ्री, दिस इज द व्ही वन व्ही टू व्ही थ्री करस्पॉन्डिंग. ठीक आहे, किंवा रिस्पेक्टिव्हली. ठीक आहे, देन धीस इक्वेशन इज पुट इन द ऑर वी आर सेज दॅट V इज इक्वल टू टोटल पोटेन्शियल इज इक्वल टू काय व्ही वन व्ही टू व्ही थ्री येईन, त्यावरनं आपण कॅल्क्युलेट केलं, लास्ट फॉर्म्युला मिळाला आपल्याला आर वन आर टू आर थ्री. ठीक आहे, दिस इज द इक्विवलेंट रेझिस्टन्स ऑफ द सिरीज कॉम्बिनेशन इज इक्वल टू द समेशन ऑफ द इंडिव्हिज्युअल रेझिस्टन्स कनेक्टेड इन टू द सर्किट. ठीक आहे, तर ही त्याची पहिली प्रॉपर्टी आणि फॉर्म्युला देखील. नेक्स्ट प्रॉपर्टी काय, द इक्विवलेंट रेझिस्टन्स इज ग्रेटर दॅन द लार्जेस्ट रेझिस्टन्स कनेक्टेड इन द सर्किट. म्हणजे सर्किटमध्ये लावलेला लार्जेस्ट रेझिस्टन्स पेक्षा इक्विवलेंट रेझिस्टन्स कसा असतो, ग्रेटर असतो. त्यानंतर नेक्स्ट काय आहे याची प्रॉपर्टी लिहून घेतलंय. नेक्स्ट प्रॉपर्टी पहा, नेक्स्ट प्रॉपर्टी आहे आय इज सेम इन थ्रू आउट द सर्किट. करंट कसा असतो, सेम असतो पूर्ण सर्किटमध्ये, आणि पोटेन्शियल डिफरन्स कसा असतं, डिफरंट असतं पूर्ण सर्किटमध्ये. ठीक आहे, सॉरी अक्रॉस द इच रेझिस्टन्स, दिस इज अबाउट द सिरीज कॉम्बिनेशन. ठीक आहे, हे आपण कशा बाबतीत पाहिलं, पॅरेलर सिरीज कॉम्बिनेशन मध्ये. आता नेक्स्ट टाईप आहे तो म्हणजे पॅरेलर कॉम्बिनेशन. पॅरेलर कॉम्बिनेशन ऑफ द रेझिस्टर, तर पॅरेलर कॉम्बिनेशन रेझिस्टन्स म्हणजे काय, तर ह्या दोन्ही रेझिस्टन्सचे जे एंड्स आहेत ते सेम पॉइंटला कनेक्ट केलेले असतात. काय केलेले असतात, दोन्ही रेझिस्टन्सचे जे कनेक्शन्स आहेत ते सेम पॉइंट्सला कनेक्ट केलेले असतात. ठीक आहे, तर याच्यामध्ये हा पॅरलर कॉम्बिनेशन कशा प्रकारे शो केला जातो, हा रेझिस्टन्स झिगझॅग झिगझॅग आणि हा नेक्स्ट रेझिस्टन्स इन दिस वे, दिज आर कनेक्टेड ॲट द सेम पॉइंट, दिस इज द वी आर सेज दॅट सपोज इन दिस वे दीज आर दी पॅरेलर कॉम्बिनेशन, हा आर वन असेल हा आर टू असेल. यासाठी आपण एक सर्किट घेऊया, तर पहा हा सर्किट कशा प्रकारे असेल. सपोज हिअर इज द वन ऑफ द रेझिस्टन्स झिगझॅग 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 इन दिस वे, अनदर रेझिस्टन्स दिस इज द झिगझॅग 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 इन दिस वे, नेक्स्ट रेझिस्टन्स इज द झिगझॅग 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 इन दिस वे.
These are connected at the same point in this way. Then here is the one of the ammeter. Or we are says that the whatever there is the current flowing through this circuit is different, and we wanted to calculate the current which is flowing through the each resistance which is the different, and that's why that is the we are connected the different ammeters for the measurement of the resistance in the different resistance. Suppose this is the R1, this is the R2, and this is the R3. This is the one of the branch of the circuit is there, and which is the joint to here. That is the joint is there, and the current flowing through this circuit. This is the I total current. This is the out of current is the I which is flowing through this, and this is the subdivided into the different branches are there. Suppose this is the one of the branch. This is another. This is another. Then here is the current is I1, this is the I2, and this is the I3. ठीक है, तर हे पॅरलर कॉम्बिनेशन आहे, आणि पॅरलर कॉम्बिनेशन मध्ये काय होतं की जेव्हा करंट पास होतो, हा करंट इथे जॉईंट असल्यामुळे काय होतं, ह्याच्यामध्ये हा प्रत्येक ब्रांच मध्ये वेगळा वेगळा करंट फ्लो होतो अकॉर्डिंग टू द रेजिस्टन्स फ्लोइंग थ्रू दिस सर्किट इज देअर. ठीक आहे, रेजिस्टन्स जसा आहे त्या रेजिस्टन्स नुसार ह्याच्यामध्ये करंट सुद्धा काय असतो, वेगवेगळा असतो. म्हणजे पॅरलर कॉम्बिनेशन मध्ये काय आय डिफरंट आहे, लिहून घ्यायचे लगेच. पोटेन्शियल डिफरन्स कसा आहे, सेम आहे. ठीक आहे, अकॉर्डिंग टू द ओहम्स लॉ काय आहे सांगा, व्ही इज इक्वल टू आय इन टू आर. तर आय इज इक्वल टू काय येईल सांगा, व्ही अपॉन आर येईल, है ना. मग हा कोणता आहे तुमचा, पॅरलर रेझिस्टन्स आहे, म्हणून आपण असं लिहूया. ठीक आहे, तर हे झालं एका रेझिस्ट म्हणजे पॅरलर टोटल साठी. ठीक आहे, आता काय करू, इंडिव्हिज्युअल साठी काय करूया, आपण काढूया. I1 साठी काय येईल, व्ही अपॉन R1, व्ही सेम आहे. I2 इज इक्वल टू व्ही अपॉन R2. I3 इज इक्वल टू व्ही अपॉन R3 येईल. येईल, हे सगळे काय करायचे आहेत आपल्याला, टोटल करंट काढा. टोटल करंट काढल्यावर काय येईल, I इज इक्वल टू काय येणार आहे, ऑब्विसली I1 प्लस I2 प्लस I3 येईल, है ना. सगळं पुटअप करा याच्यामध्ये, तर काय येईल सांगा बरं, दिस इज व्ही अपॉन RP इज इक्वल टू व्ही अपॉन R1 प्लस व्ही अपॉन R2 प्लस व्ही अपॉन R3 असेल, है ना. म्हणजेच काय येईल, 1/RP इज इक्वल टू 1/R1. म्हणजे हे सगळं आपण काय केलंय, कॉमन काढले. म्हणजे हा व्ही इथे काय केलो, व्ही कॉमन काढलो. 1/R1 प्लस 1/R2 प्लस 1/R3 हे असेल, है ना. व्ही काय होतो, कॅन्सल. 1/ काय होतं, RP इज इक्वल टू काय होतं, 1/R1 प्लस 1/R2 प्लस 1/R3 हे असं इक्वेशन येतं. ठीक आहे, तर यावरून आपण काय सांगू शकतो, द टोटल रेझिस्टन्स काय आहे, द पॅरलर रेझिस्टन्स काय असणार आहे, ऑब्विसली याला आपण इक्विव्हॅलेंट रेझिस्टन्स म्हणतो. RP इज इक्वल टू काय आलंय, 1/R1 प्लस 1/R2 प्लस 1/R3 आलं का. तर हे आपलं टोटल रेझिस्टन्स आलेलं आहे. तर यावरनं आपण काय सांगू शकतो, द रेसिप्रोकल ऑफ द इक्विव्हॅलेंट रेझिस्टन्स विच आर कनेक्टेड इन अ पॅरलर कॉम्बिनेशन इज इक्वल टू द समेशन ऑफ रेसिप्रोकल ऑफ इंडिव्हिज्युअल रेझिस्टन्स. ऑब्विसली रेसिप्रोकल ऑफ द पॅरलर रेझिस्टन्स इज इक्वल टू काय आहे, द समेशन ऑफ रेसिप्रोकल ऑफ इंडिव्हिज्युअल रेझिस्टन्स काय असतं, आपलं इज इक्वल टू टोटल रेझिस्टन्स असतं. ठीक आहे, तर हे जे टोटल रेझिस्टन्स आहे, आता याचे प्रॉपर्टीज पाहू. ही एक प्रॉपर्टी आहे, त्याचे प्रॉपर्टीज जर आपण पाहिल्या तर ते कशा असतील पहा. ऑब्विसली काय असेल पहिली प्रॉपर्टी, काय असेल पहिली प्रॉपर्टी, की टोटल रेझिस्टन्स ऑफ दिस इज इक्वल टू काय आहे. आता सपोज इथे तीनच रेझिस्टन्स आपण कॅल्क्युलेट केलेत किंवा लिहिलेले आहेत. ठीक आहे, जसे की आपण सिरीज मध्ये, आता हे पॅरलर कॉम्बिनेशन आहे, ह्याच्यामध्ये एन नंबर ऑफ रेझिस्टन्स जोडलेले असतील. त्यावेळेस काय येईल, ऑब्विसली 1/RN इज इक्वल टू 1/R1 प्लस 1/R2 प्लस डॉट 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 प्लस काय होईल, 1/RN होईल. ठीक आहे, नंबर ऑफ रेझिस्टन्स असते पॅरलर कॉम्बिनेशन. ठीक आहे, तर दिस इज अबाउट द पॅरलर कॉम्बिनेशन. इथे आपण पॅरलर सुद्धा लिहू शकतो RP. इक्विव्हॅलेंट रेझिस्टन्स इज इक्वल टू आपल्याला काय मिळायला लागलेलं आहे, द इक्विव्हॅलेंट रेझिस्टन्स इज इक्वल टू द रेसिप्रोकल ऑफ द पॅरलर कॉम्बिनेशन रेझिस्टन्स इज इक्वल टू समेशन ऑफ द रेसिप्रोकल ऑफ द इंडिव्हिज्युअल रेझिस्टन्स. प्रत्येक रेझिस्टन्सचा रेसिप्रोकल घेऊन त्यांचे ऍडिशन केल्यानंतर जे उत्तर मिळतं आपल्याला,
ते म्हणजे काय असतं, त्या सर्किटचं टोटल रेझिस्टन्स असतं. ठीक आहे, तर यावरून आपण असंही सांगू शकतो, हा जो आरपी आहे तो लेस दॅन द स्मॉलेस्ट रेझिस्टन्स कनेक्टेड इन द सर्किट. सर्किटमध्ये सगळ्यात छोटा जे रेझिस्टन्स आहे त्यापेक्षा याची व्हॅल्यू कशी असती, कमी असते. ठीक आहे, कशी असती, कमी असते. त्यानंतर याच्यामध्ये फ्लो होणारा जो करंट आहे तो कसा असतो, डिफरंट असतो. पोटेन्शियल डिफरन्स कसं असते, सेम असते. ठीक आहे, दीज आर द प्रॉपर्टीज. पहिली प्रॉपर्टी काय आहे की इक्विवेलेंट रेझिस्टन्स ऑफ द सर्किट इज इक्वल टू द रेसिप्रोकल ऑफ द इंडिव्हिज्युअल समेशन ऑफ द रेसिप्रोकल ऑफ द इंडिव्हिज्युअल रेझिस्टन्स. नेक्स्ट काय आहे की टोटल किंवा इक्विवेलेंट रेझिस्टन्स इज द स्मॉल ऑर द लेस एज कम्पेअर टू द स्मॉलेस्ट रेझिस्टन्स कनेक्टेड इन टू द सर्किट. त्यानंतर करंट फ्लोइंग थ्रू द सर्किट इज द डिफरंट, आणि पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द रेझिस्टन्स इज द सेम. ठीक आहे, दीज आर द पॅरलर कॉम्बिनेशन ऑफ द रेझिस्टर्स आर. ठीक आहे, तर हे सगळं झालं आपण पॅरलर कॉम्बिनेशन आणि सिरीज कॉम्बिनेशन. सिरीज कॉम्बिनेशन मध्ये आपण एक फॉर्म्युला आपला कुठला होता पहा, जसं की याच्यामध्ये आपण काय केलं, एन रेझिस्टन्स घेतलो, तसं सिरीज कॉम्बिनेशन मध्ये सुद्धा एन रेझिस्टन्स घेतले तर आर वन प्लस आर टू प्लस डॉट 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 काय होईल, आर एन होईल. ठीक आहे, तर हे झालं सिरीज कॉम्बिनेशन आणि पॅरलर कॉम्बिनेशन मध्ये. तर याच्यामध्ये पहा, जर आपण दोन्हीही कॉम्बिनेशन घेतलो, कुठले कुठले, सिरीज कॉम्बिनेशन आणि पॅरलर कॉम्बिनेशन जर घेतलो आपण, तर त्याच्यामध्ये पहा, सपोज इथे कुठला असेल सिरीज आणि हा पॅरलर कॉम्बिनेशन. ठीक आहे, सिरीज कॉम्बिनेशनची जोडणी कशी असते, एंड टू एंड कनेक्शन असतं. ठीक आहे, पॅरलर कॉम्बिनेशनची जोडणी कशी असती, पॅरलर म्हणजे समांतर माहिती आहे आपल्याला, है की नाही, हे अशी जोडणी आहे. एंड टू एंड आहे का ती, नाही आहे. कशी आहे ती, दोन्हीही पॉइंट्स काय केलेत आपण, कनेक्ट केलेत. कसे कनेक्ट केलेत, एकाच ठिकाणी, हे पॅरलर कॉम्बिनेशनमध्ये. ठीक आहे, सिरीज कॉम्बिनेशन मध्ये काय असतं, करंट सेम असतो, आणि पॅरलर मध्ये काय असतं, डिफरंट असते, है ना. सिरीज कॉम्बिनेशन मध्ये पोटेन्शियल डिफरन्स कसं असतं, डिफरंट असतं. पॅरलर मध्ये काय असतं, पोटेन्शियल सेम असतं. त्यानंतर सिरीज कॉम्बिनेशन मध्ये जर आपण इक्विवेलेंट रेझिस्टन्स घेतला तो कसा असतो पहा, आर वन प्लस आर टू प्लस काय असतं, डॉट डॉट आर एन असतं. पॅरलर मध्ये कसं असतं, रेसिप्रोकल ऑफ द सिरीज कॉम्बिनेशन, सॉरी, रेसिप्रोकल ऑफ द रेझिस्टन्स इज इक्वल टू वन अपॉन आर वन प्लस वन बाय आर टू प्लस डॉट डॉट करा काय, तर वन अपॉन आर एन येतं, है ना. ह्याच्यामधला जो सिरीज कॉम्बिनेशन मधला इक्विवेलेंट रेझिस्टन्स आहे तो ग्रेटर दॅन दी कसा असतो, लार्जेस्ट रेझिस्टन्स. आणि याच्यामध्ये कसं असतं, पॅरलर कॉम्बिनेशन मध्ये हा जो रेसिप्रोकल आहे किंवा काय म्हणू आपण, पॅरलर कॉम्बिनेशनचे जे रेझिस्टन्स आहे ते लेस दॅन द स्मॉलेस्ट रेझिस्टन्स असते, कमी असतं. ठीक आहे, तर दीज आर द सिरीज अँड द पॅरलर कॉम्बिनेशन इज सेम. तर याचे ऍडव्हान्टेजेस पहा, ह्या सिरीज कॉम्बिनेशनचे डिसऍडव्हान्टेजेस सांगते तुम्हाला सर्व सुरुवातीला. सिरीज कॉम्बिनेशन आहे, जेव्हा रेझिस्टन्स आपण सिरीज मध्ये जोडतो त्यावेळेस काय होतं, सर्किटचं रेझिस्टन्स काय होतं, वाढतं. रेझिस्टन्स वाढलं म्हणजे काय झालं, रेझिस्टन्स इन्क्रीज झालं, याचा अर्थ काय झाला, करंट फ्लोईंग थ्रू द सर्किट डिक्रीज होते, है की नाही. मग त्यामुळे काय व्हायला लागलेलं आहे, हे वेगवेगळं व्हायलं, रेझिस्टन्स वाढलं तर करंट कमी व्हायला, म्हणजे ऑटोमॅटिकली काय व्हायलं, तो जो काही सर्किट आहे ते प्रॉपरली वर्क करेन का, ऑब्व्हियसली नाही करणार. त्याच्यानंतर याच्यामध्ये पोटेन्शियल जे आहे ते डिफरंट आहे, अक्रॉस द इच रेझिस्टन्स कसं आहे ते डिफरंट आहे. सपोज एखाद्या सर्किटला आपण काय केलं, 220 एवढं पोटेन्शियल जोडलं, ठीक आहे, आणि रेझिस्टन्स सिरीज मध्ये जोडले, मग त्यावेळेस तिथं असलेल्या प्रत्येक अप्लायन्सला हा 220 एवढा पोटेन्शियल मिळेल का, ऑब्व्हियसली नाही मिळणार, कारण या प्रत्येक रेझिस्टन्सच्या अक्रॉस काय व्हायलं, ते पोटेन्शियल डिवाइड व्हायलंय ना, याच्या वेगळं व्हायलं, इथे वेगळं होतंय, इथे वेगळं होतंय, म्हणजे प्रत्येक अप्लायन्सला वेगळं वेगळं भेटायला लागलंय. त्यामुळे काय होईल, हे कॉम्बिनेशन मध्ये पोटेन्शियल सुद्धा, पॉवर सुद्धा काय होणार नाही, व्यवस्थित त्या अप्लायन्सला मिळणार नाहीये. ठीक आहे, त्यानंतर सिरीज कॉम्बिनेशन मध्ये रेझिस्टन्स लार्जेस्ट असतं, त्यामुळं करंट फ्लोइंग थ्रू द सर्किट कसं असणार आहे, लोवेस्ट असणार आहे, त्यामुळे सुद्धा ते प्रॉपरली वर्क करणार आहे. त्यानंतर सिरीज कॉम्बिनेशन मध्ये जर सपोज फॉर एक्झाम्पल घ्या तुम्ही, डेकोरेटिंगचे लाईट्स आहेत, डेकोरेटिंगचे जे लाईट्स आहेत, जसे की हे अशा आपले लाईट्स असतात, है ना, दिवाळीला आपण जे घर सजवण्यासाठी आणतो ना लाईट्स,
ते सगळे सिरीज कॉम्बिनेशन मध्ये असतात. मग यांच्यासाठी एकच स्विच असते असतं. हे स्विच आपण ऑन केलं की हे बल्ब ग्लो होतात, हे स्विच आपण काय केलं क्लोज केलं सगळे बल्ब काय होतात बंद होऊन जातात. याचा अर्थ काय व्हायला लागलेला आहे की सगळे जे बल्बस आहेत ते ऑपरेट करण्यासाठी एकच स्विच आहे, सेपरेट स्विच आहे का? नाहीये. मग ह्या एका स्विच वरती हे सगळे काय करतात, वर्क करत असतात. म्हणजे ह्यांना आपल्याला सेपरेटली हँडल करता येतं का? नाही करता येत. त्यामुळे आपण हे सहजासहजी डोमेस्टिक मध्ये डोमेस्टिक सर्किट्स मध्ये हे वापरलं जात नाही कॉम्बिनेशन. ठीक आहे. तर त्यानंतर सपोज याच्यामधला एखादा बल्ब जर फ्यूज झालेला असेल किंवा त्याचं कनेक्शन तुटलेलं असेल त्यावेळेस काय होतं, इथलं कुठलाच बल्ब वर्क करणार नाही. याचा अर्थ काय आहे की एक जर फेल झाला तर सगळेच ऑटोमॅटिकली सगळं सर्किट काय होतं, फेल होतं. म्हणजे हे सगळे काय सिरीज कॉम्बिनेशनचे डिसएडव्हान्टेजेस आहेत. ठीक आहे. तेच पॅरलर कॉम्बिनेशनचे जे ऍडव्हान्टेजेस बघितले त्याचे फायदे काय. पॅरलर कॉम्बिनेशन एक तर काय होतं, याचं रेझिस्टन्स काय होतं कमी होतं, त्यामुळे करंट फ्लोईंग थ्रू द सर्किट काय होतं व्यवस्थित काम करतात, सगळे अप्लायन्सेस करंट व्यवस्थित पोहोचतो. त्यानंतर पोटेन्शियल सेम असल्यामुळे लावलेल्या सगळ्या अप्लायन्सेसला काय होतं, पोटेन्शियल सेपरेटली व्यवस्थित पोहोचतं, त्यामुळे ते अप्लायन्सेस वर्क करतात. त्यानंतर पॅरलर कॉम्बिनेशनमध्ये सगळे अप्लायन्सेस पॅरलरली जोडलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाला स्विच हे वेगळं आहे, प्रत्येकाला आपण सेपरेटली हँडल करू शकतो. फॉर एक्झाम्पल आपल्या घरामध्येच यूज केलेले सगळे जे काही कनेक्शन आहेत ते पॅरलर असतात. असं कधी होतं का की फॅन चालू केला की टीव्ही चालू झाला, फ्रीज चालू झालं, एसी चालू झालं, असं होतच नाही, है ना. फॅन चालू करायचं तर आपण फॅनचं स्विच क्लोज करतो, टीव्ही चालू करायचं असेल तर टीव्हीचं स्विच क्लोज करतो, है ना. म्हणजे हे सगळे जे कनेक्शन्स आहेत ते कनेक्शन्स कसे आहेत, पॅरलर कॉम्बिनेशनमध्ये आहेत. ठीक आहे. म्हणजेच काय, तर पॅरलर कॉम्बिनेशनमध्ये सगळ्या अप्लायन्सला हँडल करण्यासाठी आपल्याला वेगळे वेगळे स्विचेस प्रोव्हाइड केलेले असतात. ठीक आहे. तर दीज आर द ऍडव्हान्टेजेस ऑफ दिस पॅरलर कॉम्बिनेशन इज देअर. ठीक आहे. तर अशा प्रकारे आजच्या लेक्चरमध्ये आपण काय पाहिलं, सिरीज कॉम्बिनेशन, त्याच्यासाठीचं डेरिव्हेशन, पॅरलर कॉम्बिनेशन, त्याच्यासाठीचं डेरिव्हेशन, दोघांचा डिफरन्स, त्यानंतर त्याचे ऍडव्हान्टेजेस आणि डिसऍडव्हान्टेजेस. ठीक आहे. तर दिस इज अबाउट द सिरीज अँड पॅरलर कॉम्बिनेशन. आजचं लेक्चर एवढंच, थांबूया आपण. थँक्यू.